नमस्कार, मी वैशाली। आज आपण टोमॅटो ऑमलेट बनवणार आहोत आणि हे बनवणार आहोत आपण दोन प्रकारामध्ये आणि दोन्ही पण प्रकार हे पूर्णपणे वेगळे आहेत, पण तरीही खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे आहेत। सगळ्यात आधी इथे बाउलमध्ये मी 1 कप हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे। नंतर आपण घेतोय अर्धा कप तांदळाचं पीठ आणि मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायचं टोमॅटो, कांदा, आलं, हिरव्या मिरच्या आणि हे वाटण वाटताना मी पाव कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे ते बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे। नंतर घ्यायचे हळद, हिंग आणि थोडीशी साखर आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे। हे करत असताना आपण आत्ता सुरुवातीला पाण्याचा वापर केलेला नाहीये, मीठ सुद्धा मी आत्ता घातलेलं नाहीये। सगळं एकंदर आपल्याला अंदाज घेऊन किती पाणी लागणार आहे ह्याचा अंदाज घेऊन नंतरच आपण मिठाचा वापर करणार आहोत। आता हे एकजीव झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी। पाणी सुद्धा किती लागतंय ते एकदम न घालता थोडं थोडं करत घालायचे। मी आत्ता 1 कप पाणी इथे घेतलेलं आहे आणि सगळं पाणी आपल्याला किती लागतंय ते मी तुम्हाला शेवट सांगते। आत्ता मी ह्याच्यामध्ये घालते आणि पाव कप रवा, हा बारीक रवा हे भाजलेला नाहीये आणि 1 टेबलस्पून कच्चं तेल घातलंय आणि नंतर आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे। आणि हे करत असताना मी रवा मुद्दामच सुरुवातीला घातलेला नाहीये, कारण काही लोकांना रवा जर का नको असेल तर त्यांनी तो नाही वापरला तरीही चालणार आहे, पण रवा वापरला तर आपलं टोमॅटो ऑमलेट चवीला खूप छान होतं। आणि आत्ता इथे मी अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे। नंतर आपल्याला पाणी अजून लागणार आहे। इथे आत्ता मी झाकण ठेवून हे साधारण अर्धा तास असंच बाजूला ठेवून देणार आहे। आता अर्ध्या तासानंतर आपण ह्याचं झाकण काढलेलं आहे। रवा मुद्दाम आपण असाच भिजवून ठेवलेला आहे, याचं कारण रवा फुगतो, त्यामुळे आता आपल्याला परत पाणी थोडंसं ह्याच्यामध्ये घालायची गरज आहे। आणि हे बघा, आता आपलं साधारण हे जे पीठ आहे ते इतपत आपण पातळ ठेवलेलं आहे। हे खूप जाड पण ठेवलेलं नाहीये आणि खूप पातळही आपण केलेलं नाहीये, तर असं मध्यम आपण हे ठेवलेलं आहे। तर आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे आणि हे पीठ भिजवायला मला पाऊण कप पाणी लागलंय। प्रत्येकाचं पाण्याचं प्रमाण वेगळं येईल। आता नेहमीप्रमाणे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे। त्या तव्याला थोडंसं तेल लावून घेते। मध्ये मला कमेंटमध्ये होतं की हा जो माझा निळा ब्रश आहे हा कितपत उपयोगी आहे, तेव्हा खरं म्हणजे मी उत्तर दिलं होतं की फार काही त्याचा उपयोग होत नाही, पण आता माझ्या लक्षात येतंय मी त्याचा वापर थोडासा वाढवलाय आणि खरंच याचा खूप उपयोग होतो। आणि आता आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण टोमॅटो ऑमलेट घालायला सुरुवात करायची। मी सुचवेन की तुम्ही खूप मोठं घालू नका, थोडंसं मध्यम आकारामध्येच ते घाला आणि बाजूनी थोडंसं आपण असं तेल सोडून घेतोय आणि ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं। कधी कधी आपण धिरडी किंवा हे असं टोमॅटो ऑमलेट करताना तुम्हाला दिसतं, तर हे बघा असं तिथे कधीतरी ते फुगतं। अशा वेळेस पटकन ते झाकण काढायचं आणि एखाद्या चमच्यानी ते फुगीर भाग त्यातली हवा फक्त परत त्याला जायला ठेवायची की ते परत छान खाली बसतं, म्हणजे खालून सुद्धा ते व्यवस्थित भाजलं जातं। आणि परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे। आत्ता गॅस आपण मध्यम ठेवला आहे। साधारण 2 मिनिटांनंतर मी हे आता झाकण काढते आणि हे टोमॅटो ऑमलेट आपण पलटवून घेणार आहोत। हे बघा, या पद्धतीने एकदा बघा ते खालून व्यवस्थित झालंय का नाही। आपलं टोमॅटो ऑमलेट थोडंसं अजून झालं तरीही चालणार आहे। त्याच्यासाठी मी मगाशी थोडं तेल कमी घातलेलं होतं, गरज वाटली आपल्याला तर हे बघा मी या पद्धतीने परत त्याच्यावर त्याच ब्रशनी थोडंसं असं तेल लावून घेते आणि एक खालची ही बाजू झाल्यानंतर परत ही वरची बाजू पलटवून त्याही बाजून मी परत नीट ते व्यवस्थित भाजून घेणार आहे। अगदी पुढच्या 1 मिनिटामध्ये आपलं टोमॅटो ऑमलेट तयार होतं आणि याच पद्धतीने आपण पुढची सगळी ऑमलेट घालून घ्यायचे। आपण हे पीठ भिजवताना त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलंय, रवा घेतलेला आहे आणि हिंगाचाही वापर केलाय। याचं कारण नुसत्या हरभरा डाळीचा वापर केला तर घरातली लहान मुलं असतील किंवा घरातले आजी आजोबा असतील यांना त्या नुसत्या हरभरा डाळीच्या पिठाचा त्रास व्हायची शक्यता असते। आणि या पद्धतीने आपलं टोमॅटो ऑमलेट तयार। आता दुसऱ्या प्रकाराने टोमॅटो ऑमलेट। आता इथे सुरुवातीला मी हरभरा डाळ घेतलेली आहे। ही हरभरा डाळ जेव्हा आपण साठवतो तेव्हा मी टिप्समध्ये सांगितलं आहे मी त्याच्यामध्ये मीठ घालून ठेवते आणि आता मला ही सगळी डाळ लागणार आहे। त्यासाठी ही बघा चाळणीमध्ये मी ती अशी घालून घेतलेली आहे आणि चाळून घेणार आहे। ह्यातलं सगळं जे मीठ आहे हे मीठ इथे या खाली प्लेटमध्ये पडणार आहे।
मिठाचा वापर केल्यामुळे सुद्धा आपल्या डाळी हे बघा खूप छान अशी ही साधारण 3-3.5 महिन्यापूर्वी आणलेली डाळ आहे आणि ती खूप छान अजून राहिलेली आहे, काहीही याच्यामध्ये कीड लागलेली नाही आहे। आणि ही आहे मी दुसरी आणून ठेवलेली डाळ, ती पण बरणीत ठेवली आहे आणि हे जे मीठ आहे हे मी परत याच बरणीत ठेवणार आणि दर 8-10 दिवसानंतर एकदा ही बरणी फक्त अशी गोल हलवली की आपलं डाळीत सगळ्या मीठ ते पसरतं आणि ती डाळ लवकर खराबसुद्धा होत नाही। तर इथे आता आपण 1 कप ही हरभरा डाळ घेतलेली आहे, नंतर 1 कप आपण उडदाची डाळ घेतली आहे, 1 कप मी इथे उकडा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरलात तरीही चालेल। हे बघा उकडा तांदूळ म्हणजे थोडासा हा जाड असतो आणि आपल्या घरामध्ये ज्या कुठल्या डाळी शिल्लक असतील त्या मी सगळ्या एकत्र करून नेहमी ठेवते। तर अशा ह्या एकत्र केलेल्या डाळी मी घेतल्यात अर्धा कप आणि आता ह्याच्यात मी घालते 1 टेबलस्पून मेथीचे दाणे आणि एकदा हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे गिरणीतनं थोडंसं जाडसर असं पीठ याचं दळून आणायचं आहे आणि एकदा हे पीठ आपण दळून आणलं की साधारण 3 ते 4 महिने ते खूप छान राहतं। आता इथे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण गिरणीतनं दळून आणलेलं जे पीठ आहे ते मी 3 कप पीठ इथे घेतलेलं आहे। नंतर ह्याच्यामध्ये मी घालते 1 कप पाणी। तुम्ही पीठ किती घेतलंय त्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून असणार आहे। 3 कपाला मी सुरुवातीला इथे 1 कप पाणी घेतलंय, अजूनही पाणी लागणार आहे, पण एकदम आपल्याला हे पीठ खूप पातळ करायचं नाहीये, त्यामुळे एकदम पाण्याचा वापर करायचा नाहीये। नंतर परत मी 1 कप पाणी घेतलंय, त्याच्यामधलं एवढं पाणी बाजूला ठेवलंय आणि परत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। आता उरलेलं सुद्धा सगळं पाणी आपण ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे आणि हे बघा इतपत आपल्याला हे पीठ घट्ट ठेवायचं आहे आणि साधारण 15 ते 20 मिनिटं हे आपल्याला असं बाजूला ठेवायचं आहे। आणि या 15-20 मिनिटांमध्ये मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, हे झाकण काढून घेतलंय आपण आणि आता मी ह्या चिरलेल्या भाज्यातली पहिली घालते कांदा। कांदा मी 1 कप घेतलेला आहे, नंतर परत मी साधारण 1 कप बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, नंतर आपण घेतोय साधारण अर्धा कप मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, नंतर आपण घेतोय चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली आहे, 3 ते 4 मी बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, खूप पातळ करायचं नाही आहे, थोडंसं मध्यमच ते ठेवायचं आहे आणि हे करत असताना पाण्याची गरज पडली तर आपण त्याचा वापर करणार आहोत। हे बघा इतपत आपण आपलं पीठ घट्ट ठेवलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी घालते साधारण 1 टेबलस्पून कच्चं तेल। परत एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला टोमॅटो ऑमलेट करायला सुरुवात करायची आहे। नेहमीप्रमाणेच तवा तापत ठेवला आहे, त्याला थोडंसं असं ब्रशनी तेल लावून घेतलेलं आहे आणि टोमॅटो ऑमलेट घालायला सुरुवात करायची आहे। मगाशी मी सांगितलं आहे तसंच तुमच्या आवडीने तुम्ही त्याचा आकार करू शकता, पण छोटा मोठा म्हणजे, पण मी सुचवेन मध्यमच ठेवा आणि हे ऑमलेट आपल्याला खूप पातळ करता येत नाही। तर हे बघा ते घातल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने फक्त ते हळूहळू असं पसरवत जायचं आहे आणि कडेला गेल्यानंतर असं चमच्याने त्याला थोडंसं बाहेर नेत राहायचं आहे। वरून आणि बाजूनी थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वर परत झाकण ठेवून साधारणपणे 2 मिनिटं हे तसंच ठेवायचं आहे। हे करत असताना गॅसची ज्योत आपल्याला मध्यम ठेवायची आहे। 2 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे, एकदा परत बघायचं नीट झालंय ना आणि आपल्याला हे परत पलटवून घ्यायचं आहे। हे बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपलं टोमॅटो ऑमलेट तयार होतं। दोन्ही बाजूनी ते व्यवस्थित शेकायचं आहे आणि परत नवीन आपल्याला ऑमलेट घालायला सुरुवात करायची आहे। एकदम ही मऊ अशी छान ऑमलेट तयार होतात। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुन्हा पुढच्या भागात। नमस्कार।